कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकांक नमस्कार. खबर सांगता हरीश नाईक. रिशेला आत्महत्येची चौकशी करून दोषीक अटक करात. दोषी कोण बी असो, कितलो प्रभावशाली असले तरी तांकां ताबडतोब अटक करून कायदेशीर कारवाई करूंक जाय. भाजपा राज्य उपाध्यक्ष आणि कारवार अंकोला मतदारसंघाचे माजी आमदार श्रीमती रुपाली नाईक. कारवार कदरा यांची युवती रिशेल आत्महत्या प्रकरण दिवसागणिक नवं वळण घेते असून आता रिशेल आत्महत्येची चौकशी करून दोषीक अटक करात अशी मागणी श्रीमती रुपाली नाईक हिने केली. रिशेलान आत्महत्या केली घटना अत्यंत दुर्दैवी असा. ह्या युवतीन आत्महत्या कित्याक केली, त्याचे कारण कितें, या फाटल्यान कोण असा, या सगळ्याची सखोल चौकशी करून दोषीक कडक शिक्षा करची आणि रिशेलाल्या कुटुंबाक न्याय दिवचो अशी मागणी भाजपा राज्य उपाध्यक्ष आणि कारवार अंकोला मतदारसंघाची माजी आमदार श्रीमती रुपाली नाईक हिने केली. स्वतंत्र रितीन जीवन घडोवच्या शिकता असताना एक युवतीन आत्महत्या करप ही खरीच धक्कादायक गोष्ट असा. तर या आत्महत्येचे नेमके कारण कितें, कोणाला तरी चिथावणी आशिल्ली की कितें, ह्या बाबतीत सखोल चौकशी जावूक जाय. दोषी कोण बी असो, कितलो प्रभावशाली असले तरी तांकां ताबडतोब अटक करून कडक कायदेशीर कारवाई करूंक जाय. हा स्वतः एक महिला असून महिलाचेर आणि युवतीचेर जावचो छळ अत्याचार सहन जावचो ना. राज्यात काँग्रेस सरकार सत्तेत आयल्यानंतर महिलाचेर बलात्कार, हत्या, अत्याचाराचे घटना वारंवार घडते असतात. कायदो आणि सुव्यवस्था पूर्णपणे बिघडील असून गुन्हेगाराक सुरक्षित वातावरण मिळिल्ल्यासारखे दिसते असा असो आरोप तेमी केलो. रिशेल आत्महत्येचे फाटले कारण शोधून काढणं, दोषीक ताबडतोब कायद्याच्या चौकटीत हाडचे अशी ठाम मागणी भाजपा राज्य उपाध्यक्ष आणि कारवार अंकोला मतदारसंघाचे माजी आमदार श्रीमती रुपाली नाईक हिने केली.